हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे। बोला हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे। गौरधारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज, गोपाल कृष्ण भगवान, प्रभु रामचंद्र भगवान, बजरंग बली, गावदेवी माते, हर हर महादेव। ओम नमो जी अद्या वेद प्रतिपाद्य, जय जय स्वसंवेद्य आत्म रूपा देवा तुचे गणेशु, सकल मते प्रकाशु, मने निवृत्तिदासु औदार्य दोजे, महायोग पीठे तटे भीमरत्यम, वरम पुंडरीकाय दातु मुनिन्द्रे, समागत्य तिष्ठन्तम् आनंदकंदम, परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम, श्री गणेशाय नमः। सप्तमाध्याये अन्ते सुदेव पत्नी गौतमी सती शोकग्रस्त सुदेवा प्रति बोध करीते झाली पाहिजे गणपतीला नमस्कार करून, सातव्या अध्यायामध्ये ती गौतमाचे आपले सुदेवाची पत्नी गौतमी ती आपल्या पोराला सांगायला नवऱ्याला का कला आपल्याला पोर बाल पाहिजे, पोरगा निघाला तर ठीक चांगला, नाही तर मग गुंडा निघाला तर काय करायचं, अशा प्रकारे बरसा त्या बाईने आपल्या नवऱ्याला बोध केलेला आहे। पुढे काय वर्तले कौतुक ते वर्णिता ऐका सकळी को, आदि कवी मुनी वाल्मिको दृढधर्म्याशी सांगत असे। मग तो दृढधर्म्याने प्रश्न केलाय ना का हे वैभव मला प्राप्त कसं झालं, तो वाल्मिक ऋषी सांगायला लागला का तुला एकुलता एक गरुड आणि पोरगा दिला, दिल्यानंतर तो वारला, वारल्यानंतर त्याच महिन्यामध्ये तो वारला, तो होता अधिक मास, त्याच्यामध्ये तुझी महिना काय घडली, अंघोळ घडली, निरार घडला, म्हणून तुला त्याचं ते पुण्य मिळालं, म्हणून तो सुदेव नावाचा ब्राह्मण तू या जन्मामध्ये दृढधर्म नावाचा राजा झालेला आहे। ऐसा कोण बोलते वाल्मिक ऋषी कुणाला, त्या दृढधर्म राजाला। राजेश्वर ते सुदेव समान गौतमीचे ऐकून वचन सुदेव पावला समाधान, शोक संपूर्ण टाकेला। मग अशा प्रकारे बायकोने प्रबोध केल्यानंतर तो ताबडतोब शांत झाला, कोण सुदेव नावाचा ब्राह्मण। धैर्य धरुणे उठला त्वरित, श्री हरिवरे ठेविले चित्त, अवश्य भावित समस्त तैसे खचित होईल पय। खचित याचा अर्थ आपला चिंता करता करताना काय होतो, जीव जातो, तैशा प्रकाराने आज तो खचित खचित खचित, पण त्याला सांगितलं का श्री हरीचं चिंतन टाकू नको, कितीही दुःख आलं तरी देवाचं नामस्मरण टाकायचं नाही। होणार ते न चुके काही ऐसा निश्चय केला हृदय, मग पूर्वोत्कार्य सर्वही सदर करू लागला। होणार ते चुकणार नाही, भोगण तो घडे संचिता वाचून, प्रारब्ध क्रियामानी संचित हे प्रत्येकाच्या वाट्याला आलेलं आहे, ते कुणाला चुकला नाही। असा तो राजा सुदेव नावाचा ब्राह्मण उठला ना आपला गारस्थ आश्रम करायला लागलेला आहे। आयसे लोटता काय दिवस, एकदा तो सुदेव ब्राह्मण समिदा कुश हरणार्थ लागून वनासी जाता झाला पय। माता त्याला मुलगा झालेला आहे, समज काय 10-12 वर्षाचा झालेला आहे, तर एक दिवशी सुदेव नावाचा ब्राह्मण फुलं पाना नायला कुठे गेला, जंगलामध्ये गेला। इतक्यामध्ये ती 10-12 पोरं जमले ब्राह्मणांची, न नदीवर काय केलेत, बावडीवर आंघोळीला गेलेले आहेत। त्याचे दिनी त्याचा पुत्र जलक्रीडा गेलाच आपण अर्थ, सवे घेऊन वयस्कर न वापीमाजी वापीमाजी प्रवेश रे, वापी म्हणजे बावडी, समजलं का। आता आपल्याकडे चैता वैशाखाचा दिवस राहिला का, आवारली पोरं काय करतात, आंघोळीला निघतात का, तर गरम होतोय, तसा वडील गेलाय कुठं, सुदेव नावाचा ब्राह्मण फुलपाना नायला, आणि या पोराई 10-12 पोरं जमले आणि बावडीमध्ये आंघोळीला गेलेले आहेत। ग्रीष्मकाळीचा उष्म आते परमानंदे क्रीडा करते, परस्परांच्या अंगावरती जल उडविते एकमेका। बरं आता आपण आंघोळीला जाताना पोरं पोरं काय करतो, एकमेकाच्या अंगावर पाणी उडवतात,
बाई माणसं काय करतात तांब्याने आंघोळ करतात आपण ने आपण मस्केरीवरून काय करतो लस्केरी करतो एकमेकांच्या हस्ताधरुणी मज्जन करते तय जीवनी मत्स्या मगरा परे उपोहणी प्रत्यक्ष धावीती पाय बघा कोणचा हात देतो आपण ते पाण्यामध्ये सुद्धा आपण काय करतो खेळतो नाही का तशी ती पोरं एकमेकांचा हात धरायला लागली मगरी सारखे माशा सारखे पवायला लागली बघ मी कसा पवतोय आपण पहिला असं पवायचो नाही का उताने तर काही माशा सारखे पवायची तसं एकमेक पवायला दाखवायला लागले एक पुढे पोहत पडत तुझे तया धरू धावत तव तिजा बुडवणे अकस्मात पुढच्या खाली ओढावेत मग कोणी पाय वेळतय तर कोणी त्याला आडवीत पुरं झाला ना कापू त्याचा काय करतो हात अखेर तू तशा प्रकारच्या तळ्यामध्ये बावडीमध्ये पोरं खेळायला लागलेले आहेत वारंवार येऊन तिरासे लोटून द्याव एकमेकांचे मी मी म्हणून कुदत तोरसे अंत घेऊन वर येत पाय मग आता परत वरती यावतो परत मी एकमेकाला काय करायचो आपण बावडीमधून लोटायचो तसे लोटायला लागलेले आहेत पुन्हा पुन्हा जरी बुडवण परस्पराकडे ते शोधून आघातनेरे स्थिर राहून एकमेका मारदे ते एकमेका म्हणजे एकाच्या उरावर एक बसतात अशा प्रकाराने मार चुकवावया बुडवणे पळते एक तळी जाऊन लपते एक तिरासे अवलंबते आनंद चित्ते न समाय जसं आपण पूर्वी पोरी बोलायचो लांबण्याला काय बोलायचो मावशी पोरी बोलायचो ती बुरली ना का आपण तलाला जावचो पाणी फोराला जावचो बघा मी लांबणा हिणला मी पोरी हिणली तशा प्रकाराने ती काही पोरं डाव चुकवण्यासाठी एकदम तलाला खाली जायची ऐसे क्रीडते मिळवणे मित्र प्रारब्ध ओढवले विचित्र सुदेव द्विजाचा तो पुत्र क्षितिल गात्र बुडाला पै ताबडतोब असं करता करता त्या पोराला खाली गेला बुडला बुडल्याबरोबर त्याचा जीव गेलेला आहे मित्रवर्गाचे भय तत्क्षण तया वंचून पळावे म्हणून आपला श्वास निरोधून अगाध निरे प्रवेशल निमिषा माझे गेला तळे तेथे सर्व शक्ती लोपले सकळ अंगे विकळ झाली पुढे उपाय चाले ना एकदा माणसाचा श्वास कोंडला ना मग माणूस पाणी पिवायला काय करत सुरुवात करतो तैसा त्या सुदेव नावाच्या पोराने त्याचं नाव होतं शुकदेव त्याने पाणी पिला बुडला आणि तलाला गेलेला आहे जोपर्यंत पाणी बाहेर येत नाही तोपर्यंत 8 तास 4 तास तो खालीच असतोय मग उदरा माझे शिरले पाणी तात्काळ प्राण गेला निघोनी कलेवर जड होऊन तळी लागोनी राहिला कारण एकदा पाणी झाला ना तो जड होतो मग तो तलाला लागतो तैसा मागून 3-4 दिवसाने तो काय येतं प्रेत वरती येतो बहुत वेळ झाला तरी सुखदेवाला नाही वरी ऐसे पाहून ते अवसरी वयस्कांतरे घाबरले वयस्क म्हणजे मित्र समजलं काम आई जो 4 तास जाईल पाण्यात खाली आहे आधीपर्यंत येत नाही मग ती पोरं घाबरली आता करायचं काय तो बुडला बुडल्यानंतर सांगायला गेलो मावशी तुमचा मुलगा बावडीमध्ये बुडालेला आहे आणि महाशब्द आक्रोशत धावत धावत आले गौतम हे प्रत म्हणते गे माये तवसुत वापिका माझी बुडाला वापिका म्हणजे बावडी समजलं काम ते आईला गौतमीला सांगायला आलो आई आई म्हणजे तुमचा मुलगा पाण्यामध्ये बुडालेला आहे एवढं शब्द ऐकल्यावर त्या बाईने धरणीवर अंग टाकला काही एकुलता एक मुलगा ना हात जो बोललेला होता विष्णू भगवंत का तुम्हाला मुलगा होईल पण तो 12व्या वर्षी तुम्हाला दुःख देईल तो आज दुःख बघायला लागलेला आहे ते वज्राशे कठोर वाणी कर्णा माझे पडता क्षणी आहा पुत्रा म्हणून ब्राह्मणी निचेष्ट धरणे अंग टाके ताबडतोब त्या पोरांची वाणी ऐकली मावशी तुमचा मुलगा बुडाला एवढं कर्णावर कानावर बातमी पडल्याबरोबर ती ब्राह्मणी एकदम निचेष्टीत म्हणजे चक्कर येऊन पडलेली आहे तितक्यातचे सुदेव ब्राह्मण स्वाश्रमाला वनातून पुत्राचे ऐकून मरण मरणमुख झाला पय मग ताबड इतक्या म्हणजे त्याचा बाबा कोण सुदेव नावाचा ब्राह्मण तो फुलं पाडून आला बघतोय ते बायको मुचर्षित पडलेली आहे त्या पोराही सांगितलं का तुमचा पोरगा बावडीमध्ये बुडालेला आहे विच्छिन्न मूल्य द्रुपता परे अवचित पडला भूमीवरी पुनच मूर्छा सावरुण सत्वरी दंपत्ये उठले उभयता शेवटी त्यांना दोघांना चक्कर आली न त्याही कैसा तरी धैर्य धरला उठले आणि त्या बावडीजवळ गेलेले आहे पुत्रा पुत्रा हाका फोडीत धावत गेले वापिके प्रत
तव पुत्राचे फुगोनी प्रेत तरंगत वर आले पै तरंगत म्हणजे दोन चार दिवसांनी त्या प्रेत काय केला फुगला आणि तो वरती आलेला आहे तयासे लागवेग काढून आलिंगेले घट्ट धरून नंतर स्वांकावरी घेऊन मुख चुंबित पुन्हा पुन्हा मग त्या आईने आपल्या पोराचा प्रेत घेतला मांडीवर चुंबन घ्यायला लागली बाला उठ तुझ्यासाठी कती हका मारू अशा प्रकार रडायला लागलेली आहे हस्ते कुरवाळीत वदन वारंवार पाहते निहालून रडता रडता कंठ दाटून सुदेव वचन बोलत असे सुदेव मग आता तो ब्राह्मण बोलायला लागला रडता रडता काय बोलतोय बाला तुझ्यासाठी 14,000 वर्ष मी तपश्चर्या केली नऊशे नऊशे तो पोरगा दिला याद आम्हाला 12 वर्षात दुःखाचा डोंगर दाखवलेला आहे मने रे वत्सा व तानया बाला सत्वर उठ उठ वेलाला मदसे बोलून शुभ बोला दुःख निरसे सकल माझ्याशी काहीतरी शुभ वार्ता बोल न माझं दुःख काय कर हरण कर ऐसा तो सुदेव ब्राह्मण बोलतोय नेत्र उघडोणी मद पाहे मद लागे आनंद दे तुझ विना आम्ही उभताई परदेशी आता झालो की परदेशी झालो आतापर्यंत आम्हाला निपुत्रिका बोलत होतो पण तू आलास तर आम्हाला सुपुत्र नावाचं नाव पडलेलं होतं पण आता तू टाकून गेलास आता आम्ही परदेशी झालो आता हे घर आमचा भूतवाड्यासारखा दिसे आम्हा वृद्धांचे टाकून जाणे योग्य नव्हे तुझं कारण आहे तुझं वाचून आमचे जिने व्यर्थ जाण गुणवंता आज आम्हाला आणल्याची काठी तू आमची कोणी हरवली अशा प्रकाराने आज आम्हाला आणल्यानं वृद्धांना तू टाकून गेलास आता आम्ही कुणाचं अयो करायचं बा हे तुझे मित्र समस्त पाचार येते अभ्यासार्थ उपाध्याय उपाध्याय अर्थ हक्क मारते पाहो पण मग आपण नाही का चलार पोरानं अभ्यास करायला चलार पोरानं होमवर्क करायला तर अशा प्रकारे तुझा मित्र पाचारण बोलवायला आल्यात आता मी काय उठू तुला तो सर्व गुण निदान बाळ आता व्यर्थ न दौडे काळ निजवणी झाले वाढवेल उठ उठ सत्वरी वाढवेल याचा अर्थ काय सकाळ झाले ओठ तुझा मित्र आलेले आहेत उठे लवकर गोपाला धेनू हंबरती जशी यशोदा बोलते कान्हैया ओठ तुझा सवंगडी तुला बोलवायला आलेले आहेत आणि दुसरी गोष्ट गाई हंबरायला लागलेली आहे तुझं टाकून मी आता नाही आम्हा घराचे प्रयोजन काय तुझ्या विना आता घर सर्व शून्यवनापरी झाले पण शून्यवनापरी एखाद्या झाडाला फळ नाही तर ते झाडाखाली कोणी बसते का सावरीखाली बसते कोणी पारिंग्याच्या झाडाखाली शेमट असत बघा शेमटीला फळ येतात का नाही तशा प्रकाराने आज म्हटलं तू गेला काय घर कसा होईल भूतवाड्यासारखा होईल वनी हे मी न करे गमन तयाचे काय प्रयोजन तुझ्या विना आता तो आम्हाला गुण प्रिय नाही काहीच तुझ्याशिवाय आता आम्हाला काही प्रिय नाही तू होतास तर आम्हाला सगळं अन्न गोड लागायचो आता तू गेल्यानंतर आम्हाला सगळं कडवट होईल आज आजपर्यंत मी कदा ये निंद कर्म नाचरले काही ब्रह्मात्या महापापे केले नसे साचर देवा आज माझ्या हातातून काहीच कर्म वाईट झालेले नाही कधी खोटाने बोललो कधी मी महापाप नाही केलं ब्रह्मात्याने केली ना आज मला हे दुःखाचा डोंगर तुम्ही दाखवलेला आहे ऐसा ब्रह्मदेवाला तो सुदेव नावाचा ब्राह्मण शिव्या द्यायला लागलेला आहे ऐसे असता माझे नंदन आज का पावला निधन कोणत्या कर्मविपाकाचे न दुःख दारुण पातळे कोणत्या कर्मविपाकाचे आज मी आयुष्यभर कोणतं वाईट नाही केलं कोणतं काही नाही केलं आज मला जो असा दुःख पोऱ्याचं निधन माझ्या डोळ्यादेखात दाखवलेलं आहे अशा प्रकाराने कोण बोलतोय सुदेव नावाचा ब्राह्मण अहो विधात्या हो काय केले मृत्यू निधन कोठे गेले याने तुला मोठे चांगले फळ मिळाले काय सांग यान तुला काय माझा एकुलता एक पोऱ्या न्याला तर यान तुला काय नाव मिळलं का मोठपण आयला का तुला माझा पोरगा तुम्ही न्यालास काय माने वाकर केलेलं होतो ऐसा ब्रह्मदेवाला बोलतोय अरे मी वृद्ध हाती देन माझा एकुलता एकचे नयन तोही तो अकबरेचे आकर्षण नाहीसा केला निर्दय नयन म्हणजे डोळा समजलं का माझा एकुलता एक डोळा होता हात मुलगा म्हणजे डोळा तर तू आज तुम्ही म्हटलं हिरावून नेल्या तुला बरं वाटलं का लाज वाटली नाही का ऐसा ब्रह्मदेवाला म्हणतोय आम्ही दंपत्य आते निर्धन तुम आमचा बाळ तोची एक धन तया हरिता तुझं लागून लज्जा कशी वाटे ना बघा काय शब्द वापरला तुला लाज कशी वाटत नाही माझाच पोरगा न्यायला अशा प्रकाराने एकुलता एक मग तू सर्वत्र असोनी सदय मदवरी का झालास निर्दय विपरीत माझे भाग देय म्हणून आईसा वर्त तसे निर्दयी म्हणजे तू निर्दय आहे तुला दया नाही
माझ्यात मुलावर तुला घाला घालायचा होता का, ऐसा ब्रह्मदेवाला बोलतोय. आता माझे बाळा लागून शोधित हिंदू कोठे म्हणून ताने तुझे चारुलोचन वदन कोठे दिसेल रे. बघा बाळाचं कसंही डोलं असलं कान नाक तरी आई बापाला कसं वाटतात ते चारुलोचन. समजलं काम? आज म्हटलं तुझं चारुलोचन मी कुठं बघायला येऊ, कुठं तुझं तोंड बघायला येऊ, ऐसा तो सुदेव नावाचा ब्राह्मण रडायला लागलेला आहे. पर्जन्यापासून जड मिळते, भूमी प्रसवते धान्याते, पर्वत नाना रत्न जाते ते सागरे मोते सापडते. बघा सगळं काही आपल्याला मिळेल पण मिळेलेला मुलगा मिळू शकत नाही आहे. आपण जर पर्जन्यापासून जड मिळे, पाऊस पडला तर आपल्याला पाणी मिळतोय, समजलं का, धरणीमध्ये धान्य पेरलं तर आपल्याला उगवलं जातोय, समुद्रामध्ये मोती मिळतोय, पण मिळेला मुलगा काय परत मिळू शकत नाही असं सांगितलेलं आहे. मग परे मृत्यूपुत्र मिळेल जेथ ऐसे स्थान एकही दिसत नाही, पुत्राविण दुर्लभ असते ब्रह्मांडी नसे काही. ब्रह्मांडामध्ये तुम्ही काही धुंडल करा पण मेलेला मुलगा कधी येऊ शकत नाही आहे. ज्याचे शरीर आलिंगुण हृदय तापदायी पूर्ण तय माझे बाळाचे वदन मधला कोठे दिसल रे. कुठं आता माझ्या पोराचा तोंड मला बघायला मिळेल. बा वत्सा तानया दया करे एक वार काही बोल सत्वरी ही तवा माता कुरकुर परी अति विलाप करीत असे कुरकुर. पूर्वीच्या बाया आपल्या स्वराने रडायच्या, आता नाही, आता बाबा बाबा लढतील, पण पूर्वी माझे धन्या माझे पुता माझे ला अशा अशा पूर्वी स्वराने रडायच्या, तशी कुरकुर कुरकुर याचा अर्थ स्वराने तुझी आई रडायला लागलेली आहे, तिला एक दिवस तरी तोंड दाखव. येसे पाहुणे वेल्लाला दया येई कैसे तुझाला न कथिता माता पित्याला कधीच कोठे न गेला से. बाला आज मी रानात गेलो जंगलामध्ये न तू कधी आम्हाला विचारून न जाताना आज कैसा काय गेलास विचारून आंघोळीला. आजी तू आम्हा पुसल्याविन कोठे केले दीर्घ प्रयाण आता मधुर वेदाध्ययन श्रवण करू कोणाचे. जवा बाला तू अभ्यास करायचास ना तवा मी श्रवण ऐकायचो तुझं. काय माझा पोऱ्या बाराखडे बोलतोय, बारी पंचे साठ बेसा तीन चौदा, ऐसा माझ्या पोऱ्याचा ऐकायला आल्यानंतर मला आनंद वाटायचा ना. आता तुझं वेदाध्यास कोण मधुर कैसा ऐकू मी कुठं ऐकू. वत्सा मी निष्ठुर दारुण तुझं लागे स्मरण असून माझे हृदय कठीण म्हणून फुटोणी जा प्राण जाईन. बाला मी रडता रडता तुझ्यासाठी माझं हृदय काय करेल फुटून जाईल, एक वेळेस तरी मला तोंड दाखव. धन्य धन्य तो दशरथ राजा वनासी जाता श्रीधर राव जेने आपले त्यागुणी वैभव प्राणी तत्काल सोडेला. धन्य म्हटलं प्रभू रामचंद्राचे वडील का, तर रामाचं चिंतन करता करता त्याचं काय गेलेलं आहे, जीव गेलेला आहे ना. आज मला पोऱ्याला खांद्यावर न्यावा लागलेला आहे, समजलं. बापाने पोऱ्याला खांद्यावर न्यायचं का, पोऱ्याने बापासला खांद्यावर न्यायचा. आज म्हटलं तुला मला खांद्यावर यायला लागलेलं आहे, पण धन्य तो दशरथ राजा जेणेकरून चार पोरांच्या खांद्यावर गेलेला आहे. नाही तर आपल्याकडे काय करतात बापूस रेतन चार पोरे गमवले जातात. अशी परिस्थिती आज म्हटलं तुला मला खांद्यावर न्यायची पाली आलेली आहे. का पोराने आग्नी लावायची असतं का बापाने आग लावायची असतं. तयाचे किती धन्यपण धिक्कार असो मध लागून प्रत्येक पाहून सुताचे मरण जो मी अद्यापी वाचलो जो मी अद्यापी वाचलो. पोराचं मरण बघलं कणाला पोराचं मरण बघावं का, बापा पोराने बापाचं मरण बघावं. तर आज बाप पोराचं मरण बघायला थांबलेला आहे. मी दुर्भाग्यहीन केवळ मज भाजीतो शोकानल आता किती करू तळमळ सर्वांग विकळ झाले पै. आज म्हटलं मी दुर्भाग्य आहे, दिला तर दिला द्यावानी, तुम्ही तर 12 वर्षात माझ्या दुःखाचा डोंगर माझ्या डोक्यावर टाकून गेला, त्यापेक्षा मी वांधोटा राहिलेलो चाललाचा. माझी बायको शंकत होती का बाबा आपल्याला नको मुलगा, आपल्याला दुःख होईल, पण तो काय मी काय ऐकलो नाही ना. आज प्रत्यक्ष मला दुःखाचा डोंगर सहन करावा लागलेला आहे. हे देवादिदेवा अनाथनाथा दिना कुंपि दिनानु कुंपिना मनोरमकांता वैकुंठेशा तुझ्या विनाता नाही चत्राता कोणीही नाही चत्राता कोणीही. आता तुझ्याशिवाय भगवंता मला कोणी नाही, आता मी जीव ठेवणार नाही. तरे धाव गा श्रियारे मज दिनाते रक्षे सत्वरी पुत्र शोकानळांतरी मज निर्धारे झालेला रे. मज निर्धारिले आज म्हटलं इतकं शोक झालेला आहे का माझं 12 अग्नी जीवाला वनव्याला कशी आग लागतं तशी माझ्या शरीराला काय लागलेली आहे, आग लागलेली आहे.
मदसमाने या त्रिभुवनी षट होणार नाही तो कोणी वाक्याचे उल्लंघनी पुत्र दुराशा धरिले म्या बघा माझ्या सारखा शंड काय शब्द वापरलाय माझ्या सारखा छक्काया तिन्ही त्रिभुवनामध्ये मिळणार नाही मिनी बायकोचं जर ऐकलं असतं तर हे दुःखाचा डोंगर मला भोगायचा लागला नसता बायको बोलत होती आपण दोघं आहो श्रीहरीचं भजन करू ना आपण मृत्यू पाहू पण नाही तुमचं म्हणणं मला मुलगाच पाहिजे मग तुम्हाला सांगितलं मुलगा जर झाला न तो जर आपल्याला दुःखाचा डोंगर दिला तर त्याचा फायदा काय तैसा तो बोलतोय का आज मी बायकोचं वचन ऐकलं असतं तर हे दुःख आपल्याला भोगायची पाली आली नसती हे मी अनुचित केले पहिले अष्टे जे नसे लिहिले तदर्थ इच्छा करीता बोले कोणाशी ते लाभेल कोणाशी ते लाभेल आज मी पोराचीच इच्छा धरली 14 वर्ष तपश्चर्या केली न दिला तर दिला तो बेबी टूपचा दिला आणि तो म्हटला या दुःखाचा डोंगर सोसावा लागलेला आहे अशा प्रकाराने ये वृत्ती तो प्रिय बहुत विलाप करे पत्नी सहित तव नभा माझ्या अकस्मात अकाल जलदळ पातळा बघा काय बोलतात नाही म्हणजे दुष्काळन 13वा महिना अशा प्रकारान त्याही मयत मांडीवर घेतलाय इतक्यामध्ये जोराचा पाऊस पडायला लागला विजा चमकायला लागल्या वारा सुटलेला आहे झाकोळला चंड किरण गर्जना होया ते दारुण विजा पडते कडकडून दिगंतरे कोंदाटले दिगंतरे आता आपला पाऊस कसा पडतोय काल आपण गरगरत होते विजा चमकत होत्या तशा प्रकाराने त्याही पोराचा मांडीवर मयत घेतले रडायला लागलेले न त्याच्यामध्ये अधिक महिना उगवलेला आहे पुरुषोत्तम महिना धोधो पाऊस पडायला लागलाय पण त्याही काय महिनाभर त्या प्रेताला इथून उचललेला नाही आहे तिथंच महिनाभर आंघोळ झाली तिथंच शोक करायला लागलेले आहेत खरं स्पर्श सुटला वारा पर्वत येने कापत मा वृक्ष उन्मळून पडत जीव समस्त घाबरले अखर सुटला वारा म्हणजे वारा इतका सुटलेला आहे का पर्वत थरथर थरथर कापायला लागलेले आहेत एवढा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे एक महिन्यापर्यंत जाण मला वर्षाला दारुण धरित्री मंडळ संपूर्ण जले परिपूर्ण झाल्यापैकी ते एक महिना पाऊस पडला सगळी पृथ्वी बुडलेली आहे तरी पण त्याही काय तो दुःख सोडलेलं नाही प्रेताला मांडीवर घेऊन शोक करायला लागलेले आहे आईचा पर्जन्य पडला सतत परे सुदेवासिनाई देवी दितो पुत्र शोकाने अत्यंत तापोने भ्रमिष्ठ झाला पै बघा तैसात ऊन वारा पाऊस त्याने अंगावर घेतला कुठून वर्ष गेल्या पत्ता लागलेला नाही तरी तो शोक करतोय पण तिथून तो उठलेला नाही आहे दिवस उभे मावळे केव्हा तोही नाही समजले तेव्हा शोक करिता करिता आगवा मास गेला निगोणिया दिवस रात्रंदिवस पाऊस पडतोय दिवस उंगवला कुठं मावळला कुठा जो त्याच्या ध्यानात नाही आहे ऐसा एक महिना गेला त्याच्यामध्ये काय होतं भाऊजी अधिक महिना होता म्हणजे बघा काय बोलतात कशी एक म्हणायला आपल्याला तशा प्रकाराने आधीच दुष्काळ त्याच्यावर पडला 13वा महिना त्या प्रकाराने आज यांचा जीव झालेला आहे त्याच दिवशी अधिक महिना उगवलेला होता पुन्हा पुन्हा ऐसे वदत खान पान आधी सोडले समजत विलाप करिता पर्जन्यात भिजत मास लोटला किती एक महिना पाण्यामध्ये भिजत राहिलेला आहे जेवण नाही पाणी नाही निद्रा नाही काही नाही तैसाच स्मरण करीत देवाचा त्या प्रेताला मांडीवर घेतलेला आहे तो हरीचा प्रिय परम मास होता पुरुषोत्तम नेनून या त्याचे उत्तम सेवन घडले सहजिकच अनायास त्याला बोलतात समजलं का आज ते रडता रडता तो महिना कुठला होता काय माहिती नाही त्याच्यामध्ये त्याने अनायासा पुरुषोत्तम महिन्याचा आंघोळ घडले उपास घडला नामस्मरण घडलं म्हणून आता प्रसन्न विष्णू त्यांच्या पुढे आता प्रसन्न होईल प्रभात काळे अभ्रासनान आणि नित्य घडले उपोषण तेने भगवान सुप्रसन्न होऊन प्रगट झाला पै मग अशा प्रकारे अन्नने पाणीने आंघोळ घडली अशा निमित्तानं भगवान श्रीकृष्ण प्रसन्न झाला गरडावर बसून त्या प्रेताच्या जवळ त्या दोघांच्या जवळ उतरलेला आहे नव निर दशाम शरीर पितांबर द्विभुज मुरलीधर वनमाला भूषित सुंदर पुढे उभा ठाकला वनमाला विरजितो कासे कसेला पितांबर गला वैजयंती हार ऐसा रूप धारण करून त्या प्रेताच्या जवळ आणि त्या सुदेव ब्राह्मणाच्या जवळ उतरलेले भगवान विष्णू
तव ओसरला सर्व पर्जन्य ब्राह्मण देखेला भगवान अंकीचे पुत्र प्रेत तक्षण मेदिनीवर हे ठेविले। मग ताबडतो पाऊस पडत होता ना, तो पाऊस ओसरला, ओसरला म्हणजे उबलाय, समजलं काम? ताबडतो विष्णूचा रूप बघितल्याबरोबर त्याने प्रेत मांडीवर घेतलेला होता, तो खाली ठेवला आणि विष्णूच्या पाया पडायला गेलेला आहे। आणि पत्नी सहित आनंदे सहित दंडवत नमन केले तयास श्रीहरी शरण अम्मासे ऐसे मानसे चिंतित श्रीहरी। म्हणजे भगवंत आमच्या मनाला प्रसन्न झालेले, आम्ही दुःखी आहोत पण तरी भगवंत आमच्या दुःखामध्ये सामील झालेला आहे। जोडोने या उभय पाणी पुढे उभा राहिला जनी भगवान कैवल्यदानी तया लागून हे बोलत, हे सुदेवा उठ म्हटलो मी तुझे तपश्चर्याला बाजूला टाक, पण आजचा महिना अधिक महिना आहे, अधिक महिन्यामध्ये तुम्ही प्रेताला घेऊन नी, एक महिना आंघोळ केलीस अन्न नाही पाणी नाही, या निमित्ताने मी तुला प्रसन्न झाल्याव, आता तुला आणखीन काय मागायचं ते मागून घे। सुदेवा तू भाग्यवान आणि धन्य धन्य आहे जाण, तव भाग्याचे कराया वर्णन तिने लोकी कोण समर्थन आहे। तुझ्यासारखा भाग्यवान या महिन्यामध्ये तुम्ही जे आचरण केलंस ना, तुझ्यासारखा भाग्यवान कोणी नाही आहे। तुला नाही माहिती यो महिना कोण आहे काय आहे, पण अनायसे तुला या व्रताचं काय झालं, फल प्राप्त झालंय, म्हणून मी पुरुषोत्तम मान त्याला मी मोठी खुर्ची दिले, मी बाजूला सरल्याव, तू आता मी तुला प्रसन्न झाल्याव, काय मागायचं ते माझ्याकडून माग। वत्सा आता तुझं लागून भविष्य सांगतो करी श्रवण, 12,000 वर्ष पूर्ण हातव पुत्र वाचेल। बघा परत विष्णूने त्याला वरदान दिला, आता हे 12 वर्ष होता ना, आता हे तुझा पोरगा 12,000 वर्ष काय करेल, वाचाल, राज्य करेल आणि तुम्हाला सुख देईल। इत पर तुझला सतत पुत्र सुख होईल खचित, प्रसन्न होणे मी संप्रत तुझा असुत दिला असे। इत पर म्हणजे इत पण तुला सुख होईल न, पुढच्या जन्मामध्ये दृढधन्व्य नावाचा तू राजा होशील, ऐसा विष्णूने त्याला वर दिलेला आहे। तव पुत्र सुख विलोकून संस्पृश्य होतील देवादी जन, हट प्राप्त पुत्रापासून सुख नव्हे खरेचे। हटपुत्र, हटपुत्र म्हणजे काय, जो ओरिजिनल बोलतात ना बेबी ट्यूबचा, जो सुख घेईल कोणी सांगावं, किंवा एखादा आश्रमातून आणलेला पोरगा तो थोडा आपल्या आई बाबाला सुख देतं का, तर एका रक्ता मासाचा नसतोय, एका रक्ता मासाचा असतोय ना तो आई बाबाला काय देतो, सुख देतो, पण आश्रमातून म्हणा किंवा टेकलेला म्हणा आणल्यानं तो सुख देत नाही। तैसा म्हटलं याच्यापासून तुला दुःख आहे, पण आता तुझ्यापासून जे 4 पोरं होतील न मुलगी होईल ती तुला सुख देतील पुढच्या जन्मामध्ये, तेव्हा तुझं नाव होईल दृढधन्व्य नावाचा राजा होशील, ऐसा त्या विष्णूनी त्या सुदेव नावाच्या ब्राह्मणाला काय दिलेलं आहे, वरदान दिलेलं आहे। परे स्वय गरुडा हा सुत दिला तुझं कारण आहे, म्हणून तू पुत्रावनपर्णे सर्व प्रसिद्ध होशील, आणि मी होऊनी प्रसन्न सुचिर स्थापिता तव नंदन, आता द्विजा हा तुझा लागून सदा सुखद होईल। आता म्हटलं यो गरुडाने तुला वैनते म्हणजे गरुडा त्याने दिलेला होता, त्याच्याने ते तुला 12 वर्ष तुला सुख मिळालं, 13व्या वर्षी तुला दुःख भोगावं लागलेलं आहे, पण आता तू या महिन्याचं आचरण केलं म्हणून यो पोरगा तुला काय करेल, सुख देईल असं सांगितलेलं आहे। तव ह्या पुत्रास सतत गारपत्याश्रम सुख भोगून येत, अंती स्वय ब्रह्मलोकाप्रत अनायस हे पावणीया। बघा आता तू गारपत्याश्रम म्हणजे संसारामध्ये सुख भोगशील, तू मेल्यानंतर तर तुला इंद्रपद भेटेल, इंद्रपदाला जाशील, परत इंद्रपदाची खुर्ची संपल्यानंतर अवंती नगरीमध्ये नर्मदा तीरावर तुझा दृढधन्व्य नावाचा जन्म होईल, न तुला 4 पोरे होतील, एक मुलगी होईल, ऐसा वर दिलेला आहे। 9,000 वर्ष तेथे भोगोनी तटस्थ भोगाते पुनश्च या भूतली निवृत्ते मनुष्य जन्माते येशील। तू 1,000 वर्ष तिथं सुख भोगशील इंद्रपदाला, पुण्याची पावटी सरे मग इंद्रपणाची उटी उतरे, येऊ लागती माघारी मृत्यूलोकी। आपलं इंद्रपद जरी भेटलं न ते संपल्यानंतर परत आपल्या माणसाच्या जन्माला यावर, तैसा त्या विष्णूनी त्याला वरदान दिलंय का तू 12-13 हजार वर्ष कुठं इंद्रपद भोगशील, न परत तू नर्मदा तीरावर अवंती नगरीमध्ये तुझा दृढधन्व्य नावाचा काय होईल, जन्म होईल, राजा होशील। 9,000 वर्ष तेथे भोगोनी त्रस्त भोगीशी पुणच या पुतळी निवृत्ती मनुष्य जन्माते येशील। दृढधर्म्या नामे विख्यात जगती राजा होशील चक्रवर्ती, बल वाहन धन संपत्ती अपार्थे ते वाढेल। बघा एवढं त्या विष्णूने काय दिलं,
का पुढच्या जन्मामध्ये तुला दृढधर्म नावाचा राजा होशील, राजा होशील चक्रवर्ती, तुला ताकद, वाहन, संपत्ती, धन, ऐश्वर, मुलं बाळ सगळं होतील। इंद्रपदावणी अधिक ऐश्वर वाढेल सकाळी क आयुत वर्ष सुरेक राज्य सुख भोगशील। आयुत वर्ष म्हणजे किती काल तो आयुष्य भोगशील गंती करता येणार नाही आहे ऐसा वर दिलेला आहे। हीच गौतमी तव तुझी पत्नी तेथे होईल तुझी राणी गुणसुंदरी नामे भुवनी महासते प्रसिद्ध। मग आता जी तुझी पत्नी आहे ना सती तिचं नाव आहे गौतमी, तर त्या पुढच्या जन्मामध्ये तिचं गुणसुंदरी नाम असं तुझ्याबरोबर ती लग्न करेल। राजनीती माझे निपुण ऐसे होतील चार पुत्र तैसे ती एक कन्या रत्न सुशीला सुंदर होईल। बघा पुन्हा आणखी विष्णूने वर दिला तुला चार पोरे होतील, सुशीला नावाची एक मुलगी कन्या होईल, असे पाच पोरं तुला अपत्य होतील। सुरासुरासे दुर्लभाते ऐसे भोग भोगुनी निरुते कृत्य कृत्य मी असे जगती ऐसे चित्ते मानुषील। कृत्य कृत्य म्हणजे आपल्याला नोकरी मिळली, पोर झाली, लग्न झाली, मग काय बोलतो माऊजी, नाही आता मी कृत्य कृत्य झालो, माझी इच्छा होती पाच पोरांची लग्न झाली ना का मी पंढरपूरला जाण, दोन पोरांना पुरे झाले ना कमी आलंदीला जाण, ही आपली काय असतं मावशी इच्छा, तैसा तू त्या जन्मामध्ये कृत्य कृत्य होशील। एक दिवशी तुला विचार पडल का मी ये महालामध्ये हाव, तर ये महाल मी कामाला नाही गेलो, नोकरीला नाही गेलो, हे मला ऐश्वर प्राप्त कसं होईल ऐसा तुला विचार पडेल, तेव्हा एक वाल्मिक ऋषी येईल न ते वाल्मिक ऋषी तुला पुढच्या पहिल्या जन्माचं सगळं कथन करेल। अशा प्रकाराने संसारीचे विषय दारुण तयामध्ये होऊन निमग्न भवतारक हरीचे स्मरण तुझं नाहीसे होईल। भवतारक कारण संसारामध्ये गुंतल्यानंतर हरीचं काय येत नाही, नामस्मरण येत नाही आहे, तेव्हा तू जंगलामध्ये जाशील, तेव्हा तळ्याच्या किनारे तू बसशील, एक पोपटाच्या रूपाने माणूस येईल न तुला बोलल, अरे हे सुखाचा संसार आहे याच्यातून पार होण्यासाठी देवनाम कर, ऐसा तुला पोपट काय करेल सुचवी वाणी सुचवेल, न तेव्हा तू येशील ना घरामध्ये झोपशील, न विचार करशील का पोपट माणसाच्या रूपाने ऐसा काय बोलला, याचा अर्थ काय, कोणाला विचारू, ये मामाला विचारू का भाऊजाना विचारू का ये भाऊजाना विचारू, तेव्हा चालता चालता वाल्मिक ऋषी येईल न तुला त्या श्लोकाचा काय करेल अर्थ सांगेल, मग तेव्हा तू संसारातून काय होशील विरक्त होशील। तेव्हा तुझा हा शुक देवसुत कीर भवनी वनात वटवृक्ष बैसून यथार्थ बोध करील तुझं लागे, तेव्हा जो वटवृक्ष तुझा मुलगा आहे ना काय यो मेलेला मुलगा यो त्यावेळेला शुकदेव पोपट होईल न तुला पोपटाच्या रूपाने तो उपदेश करील, बाबा जागा हो आता तरी पुढे हाचे उपदेश नका करू नाशम आयुष्याचा, ऐसा तुला तो पोपट काय करेल उपदेश करेल, तेव्हा तू येशील न तुला वाल्मिक ऋषी अर्थ सांगेल। वैराग्य उत्पन्न श्लोक वारंवार म्हणेल एक तो ऐकून तू शशंक भोवणी ग्रह जाशील। शशंक म्हणजे तुला विचार पडेल, अरे जो जातीनं पोपट न जो माणसासारखा वाणी काय बोलतोय ऐसा तू विचारात पडशील न घरी येशील, मग विषय सुखाशी त्यागुणी चिंतार नाही होशील निमग्न, तेव्हा तेथे वाल्मिकी येऊन तुझ्या लागे हे बोधील। बघा मग तू ऐसा शशंक असताना अचानक वाल्मिक ऋषी येईल न तुला या अर्थाचा श्लोकाचा अर्थ सांगेल न तेव्हा तू संसार त्याग करशील न हरिनामाला लागशील। तेने सर्व संध्या जाऊनी आपल्या पत्नीस तू झनी अच्युत कैवल्य पदा लागुनी जाशील जाण निश्चय। मग ऐसा तू देवनाम करता करता दोघं नवरा बायको एका दिवशी वैकुंठाला जाशाल असा त्यांनी सांगितलेला आहे। ऐसे बोलत भगवान तवा अग्निपरे दैदिप्यमान अवचित कुठला द्विजनंदन श्री हरिचरण वंदिले। मग असा भगवंत बोलल्याबरोबर ताबडतो तो मेलेला मुलगा होता नाही का सुदेव तो लागे ताबडतो अग्निसारखा उठलेला आहे। तया पावणे माता पितरे आनंद दहा पावणे एकसरे हर्षाने ढाळीत प्रेम बरे पुत्राला गे आलिंगिले। बघा मेलेला मुलगा उठल्याबरोबर आई वडिलांना आनंद झाला आणि आनंदाश्रू त्याच्या डोळ्यातून चाललेले आहेत। सकळ देव आनंदले पुष्पवृष्टी बहू हर्षले तवा माता पित्यांचे पावले शुकदेव वंदेले। अशा प्रकाराने आनंदाचा अश्रू आनंदाचा तरंग मग त्या आई वडिलांच्या त्या शुक मुनी शुकदेवानी पाया पडलेला आहे। द्विजसुताचे विलोकुन
गरुडया आनंदला तत्क्षणी अति चकित झाला ब्राह्मणी श्री हरि चरण वंदिले श्री हरि चरण वंदिले ताबडतो मग तिघा जणाई त्या भगवंताचा पाय नमस्कार घातलं आणि मग तिघा भगवंता अंतर्धान पावलेला आहे आणि जोडून या करद्वयासी सुदेव म्हणे या ऋषिकेशी मम हृदयस्थ संशयासी दूर करे सत्वर तवा परत तो बोलला सुदेव नावाचा ब्राह्मण का हे भगवंता मना या हृदयातून या संशयातून काय कर दूर कर 4000 वर्ष सतत मी दुष्कर तप तपिले बहुतो तय तू प्रत्यक्ष येऊन येतो निष्ठुर वचन कथिले असे बघा मी 4000 वर्ष तपश्चर्या केली तवा तू येऊन मला काय बोलला निष्ठुर वचन तुला पोऱ्याचा तो या जन्मामध्ये सुख नाही आहे 7 जन्मी तर तू काय पोऱ्याची अपेक्षा करू नको हे निष्ठुर वचन तू का बोललंस म्हणा त्याचं मला थोडंसं निरसन करून सांग के वत्सा तुझा प्रारब्ध पाये पुत्र सुख नाहीच कदाही ते तव वाक्य सर्वताही अन्यथा कैसे झाले पाय तू तर म्हणत होतास का मला 7 जन्मी सुख नाही पोऱ्याचा न मग यो आता मुलगा कसा झाला अरे म्हटलं तुला समजत नाही मी गरुडाला आज्ञा केली ना गरुडाला सांगितलं तुझ्या आज्ञेनुसार तू त्याला पोरगा दे माझ्या आज्ञेनुसार नाही दे मग तो बोलतो एक अन्यथा खोटं कसं झालं तर खोटं ना यो माझ्यापासून नाही यो तुला गरुडापासून वरदान मिळालेलं आहे ऐसा विष्णू त्याला बोलायला लागले आणि हा माझा मृत्यूनंदनो कैसा उठला जिवंत होणं याचे काय कारण हे मदला घे सांग पा या दोन गोष्टीचं मला तू निरसन कर मला 7 जन्मी मुलाचा तोंड बघता येत नव्हता मग तो मुलगा झाला कसा ही वाणी तुझी खरी खोटी झाली दुसरी गोष्ट मेलेला मुलगा माझा जिवंत झाला कसा दोन गोष्टीच्या उद्याच्या अध्यायामध्ये आपल्याला निरसन होईल येव सुदेव श्री हरिसी प्रश्निने बहु विनयसी ऐसे वाल्मिकी दुर्धर्म्यासी कथन करिता झाला पाय मग हीच वाल्मिक ऋषी रात्री त्याला विचार पडले ना मग ती वाल्मिक ऋषी सांगायला लागला काय हे तुला वैभव प्राप्त कशामुळे तर सुदेव नावाचा तू ब्राह्मण होता पोऱ्याचा मयत अंगाव घेतलास त्यानंतर महिना कुठला होता त्याच्याने तुम्हाला आंघोळ घडली आंघोळीमुळे उपास घडला त्याच्या निमित्ताने हे तुला वैभव प्राप्त झालेलं आहे असं वाल्मिक ऋषी त्याला सांगायला लागलेला आहे इथे श्री अधिक महात्मात्मेसार बृहन्नारदे पद्म आधार सज्जन श्रुते क्वचतुर 8वा अध्याय श्री कृष्णार्पण नमस्तु कुंडली कवरदा हरिविद्धल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊले ज्ञानेश्वर महाराज की जय सदा सर्वदा योग तुझा घडावा तुझ्या कारणी देव माझा पडावा उपेक्षु नको गुणवंतानंता रघुनायका मा गणे ध्याता जय जय रघुवीर समर्थ वासुदेव रे